नमस्कार. आज आपण वेंगुर्ला नगरपालिका निवडणूक 2025 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे त्याचप्रमाणे वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा या ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढतो आहे. आमच्या वेंगुर्ला नगरपालिकाच्या निवडणुकीमध्ये 10 प्रभाग आहेत. 10 प्रभागामध्ये 20 नगरसेवक हे शिवसेना पक्षाचे उभे आहेत. तसंच एक नगराध्यक्ष, थेट नगराध्यक्ष असल्यामुळे लोकांमधून निवडणारा नगराध्यक्षचा कॅन्डिडेटसुद्धा आमचा या ठिकाणी उभा आहे. आम्ही शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी अधिकृत उमेदवार नागेश मोहन गावडे उर्फ पिंटू गावडे सर्वसाधारण असं आरक्षण याकरता आहे. तसंच जे 1 ते 10 प्रभाग आहेत त्या 1 ते 10 प्रभागामध्ये 1 नंबरचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये 1 लीना समीर मापणकर नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग म्हणून महिला या ठिकाणी आमच्या उमेदवार आहेत. त्यानंतर 2 नंबरमध्ये आदित्य नित्यानंद प्रभू खानोलकर सर्वसाधारण हे या ठिकाणी उभे आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2 मध्ये 1 तृप्ती अजय माणगावकर सर्वसाधारण महिला. त्यानंतर 2 मध्ये सुरेंद्र तात्या चव्हाण सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 मध्ये 1 नंबर उमेश सुभाष आरोलकर नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर 2 नंबरमध्ये सुचिता स्वप्नील परब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 4 1 मध्ये आरती देवीदास वालावलकर सर्वसाधारण महिला. 2 मध्ये बुधाजी बाबूराव येरम सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 मध्ये सान्वी जयेश गावडे सर्वसाधारण महिला. 2 मध्ये सुनील शशिकांत डुबळे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 मध्ये रोहिणी सदाशिव लोणे सर्वसाधारण महिला. 2 मध्ये शंकर सुभाष गावडे. प्रभाग क्रमांक 7 राक्षी राजेश कुबल सर्वसाधारण मागासवर्ग प्रवर्ग महिला. 2 मध्ये बाळकृष्ण पुंडलिक घुले सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 चित्रांजली अंकुश रेडकर नागरिकांचा मागास प्रवर्ग. चित्रांजली अंकुश केरकर नागरिकांचा मागास प्रवर्ग. 2 मध्ये दत्ताराम विठ्ठल नार्वेकर सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 श्रद्धा प्रवीण बाविस्कर सर्वसाधारण महिला. त्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मध्ये मंजिरी मच्छिंद्रनाथ मोरे नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर 2 मध्ये ॲडव्होकेट प्रसाद बाळा बाविस्कर सर्वसाधारण मध्ये प्रसाद बाविस्कर आहे. अशा पद्धतीनं वेंगुर्ला शहराच्या 10 प्रभागामध्ये आम्ही सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, या राज्याचे उद्योगमंत्री आणि वेंगुर्ल्याचे सुपुत्र आदरणीय उदयजी सामंत साहेब, तसंच शिवसेना पक्षाचे मालवण कुडा मतदारसंघाचे आमदार निलेशजी राणे साहेब, तसंच आमच्या शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजूजी परब,
आमच्या वेंगुर्ला तालुका शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख नितीनजी मांजरेकर, आमच्या वेंगुर्ला शहर शिवसेनेचे शहर प्रमुख त्या ठिकाणी उमेशजी यरम, युवा सेनेचे आमचे जिल्हा प्रमुख हर्षदजी डेरे, शहर प्रमुख समीर या ठिकाणी सागर गावडे, महिला संघटना शहर प्रमुख श्रद्धा बाविस्कर, अशा सर्वांच्या सहकार्याने आज या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत। या निवडणुकीचा सामोरे जात असताना ज्या पद्धतीनं गेल्या 15 वर्षामध्ये आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल, या तिन्ही नगरपालिका त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये येतात। या राज्याचे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसंच शिवसेना पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने केसरकर साहेबांना त्यांनी या कोकणाचं नव्हे तर महाराष्ट्राचं कारभार करण्यासाठी त्यावेळी तत्कालीन मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून घेतलं आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र असा बदल केला। आणि हा बदल करत असताना आपल्या मतदारसंघामध्ये सातत्याने विकास व्हायला पाहिजे। सर्व क्षेत्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या क्षेत्राचा महिला वर्ग असेल, मच्छीमार बांधव असतील, आंबा बागायतदार असतील, बचत गट असतील, या सर्वांना न्याय देण्याचं काम हे केसरकर साहेबांच्या माध्यमातून झालेलं। परत एकदा या राज्याची निवडणूक झाली आणि निवडणुकीनंतर परत एकदा केसरकर साहेब निवडून आले आणि या राज्याचे मुख्यमंत्री जरी आदरणीय फडणवीस साहेब झाले असले तर परत एकदा शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांना परत नगरविकास मंत्रिपद मिळालं। खरं तर गेल्या 2-4 वर्षामध्ये केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या वेंगुर्ला नगरपालिकेला करोडो रुपयाचा निधी मिळाला आणि हा निधी फक्त निधी येऊन झालं नाही, मिळाला नाही, तर हा मिळाल्यानंतर सातत्याने तो निधी शहराच्या प्रत्येक भागामध्ये खर्च झाला पाहिजे। 1 ते 20 वॉर्डमध्ये लोकांच्या मागणीनुसार लोकांना अभिप्रेत असणारी कामं सत्ता नसल्यामुळे, नगरपालिकेमध्ये प्रशासन असल्यामुळे त्यांच्यावर कोणाचा तरी अंकुश राहिला पाहिजे, त्यांच्याकडून कोणातरी काम करून घेतली पाहिजे, याच्याकरिता जी जबाबदारी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी, मी असेल, उमेश यरम असेल, यांच्यावर दिली। आणि मग या फक्त 2-4 वर्षामध्ये प्रत्येक काम हे होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले। आपण जर पाहिलं तर पुढच्या 1-2-4 दिवसामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही काय काम केलं आणि हे काम केल्यानंतर भविष्यामध्ये आम्ही लोकांना काय देणार आहोत ह्याचा लेखाजोखासुद्धा आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत। कारण ज्यावेळी आपण लोकांसमोर मतं मागायला जाणार आहोत, ही मतं मागायला गेल्यानंतर आपण नगरपालिकेच्या या कार्यक्षेत्रामध्ये काय काम केलं हे सांगता आलं पाहिजे। म्हणून आदरणीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय आमचे पक्षाचे नेते आणि या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून, कारण काही काळामध्ये ते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, काही काळ केसरकर साहेब पालकमंत्री होते, आज काही काळ आत्ता सद्यस्थितीमध्ये आमचे आदरणीय नेते भाजप पक्षाचे नितेश राणे साहेब हे पालकमंत्री आहेत। हे सर्व निधीच्या माध्यमातून होत असताना पक्ष संघटनासुद्धा सांभाळण्याचं काम हे उमेश यरमच्या माध्यमातून या शहरामध्ये झालेलं आहे। आणि मग ह्या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह झाल्यानंतर आज निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आणि सातत्याने वेगवेगळे पक्ष ज्यांना आपला पक्ष वाढवायचा असतो त्याला प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे।
परंतु हे काम करत असता सातत्याने वेंगुर्ला शहरामध्ये आम्ही ज्या पद्धतीनं प्रत्येक क्षेत्रात रस्त्याचा विषय असेल, गटारांचा विषय असेल, गार्डनचा विषय असेल, उद्योगच्या माध्यमातून ज्यावेळी लोकांसाठी काहीतरी करू शकतो का, महिलांसाठी रोजगार करू शकतो का, या क्षेत्रामध्ये सुद्धा सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून केसरकर साहेबांकडे वेळोवेळी महिला बचत गटांना कसा न्याय देता येईल, महिला बचत गटांकरिता स्वतंत्र उद्योग कसा करता येईल, याच्यासाठी प्रयत्न करून सुद्धा अनेक महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला। वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये ज्यावेळी 4 वर्षापूर्वी या ठिकाणी प्रशासन आलं, काही कामं अपुरी होती, त्या कामांना सुद्धा आम्ही योग्य तो न्याय दिलेला आहे। ती कामं अपुऱ्या स्थितीमध्ये होती, त्यांना सुद्धा निधी त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करून, बांधकाम विभागाची चर्चा करून, जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून, नियोजन विभागाची चर्चा करून, संबंधित असणाऱ्या कोणताही जरी या जिल्ह्याचे पालकमंत्री असले तर त्यांच्या कानावर ही गोष्ट घालून ही विकासाचं कामं आमची झालेली आहेत, परंतु काही निधी हा त्याकरता आपल्याला द्यावा लागेल आणि हे सांगून प्रत्येक पालकमंत्र्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे। आणि हे सर्व एवढं काम केल्यानंतर आज जनतेसमोर जात असताना निवडणुकीच्या करता आम्हाला काही अडचण येईल असं आम्हाला वाटत नाही। परंतु तरीसुद्धा काय आहे की ज्यावेळी विकास कामं करत असताना काही थोडंसं मागे पुढे होतं, काही वेळा लोकांच्या मनाप्रमाणे प्रत्येक ठिकाणी होत नाही, त्याची सुद्धा आम्हाला जाणीव आहे। परंतु भविष्यामध्ये लोकांना अभिप्रेत असलेलं काम, लोकांच्याकरिता ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतील त्याच काम आमचे वेंगुर्ला मार्केटमधील व्यापारी बंधू असतील, आमच्या बंदरसारख्या भागामध्ये आज झुलता पूल झालेला आहे, त्या ठिकाणी अनेक पर्यटक संध्याकाळच्या वेळी येतात। मग हे बघितल्यानंतर केसरकर साहेबांनी सांगितलं की आता झुलता पूल झालेला आहे, परंतु पर्यटकांची गर्दी पाहता त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी नवीन असा प्रयोग करावा लागेल, जेणेकरून जी गर्दी होते, मच्छीमार भगिनींना त्या ठिकाणी मच्छी विक्री करत असताना अडचणी निर्माण होतात। मग त्याच्याकरता केसरकर साहेबांनी त्या ठिकाणी झुलत्या पुलापासून म्हणजे वेंगुर्लाची जी बर्फ फॅक्टरी होती तिथून बंदरपर्यंत समुद्राच्या दिशेने 9 मीटर आतमध्ये एवढा एक वेगळा ब्रिज तयार करायचा आणि हा ब्रिज झाल्यानंतर त्या ब्रिजच्या खाली आपण त्या ठिकाणी वेगवेगळे स्टॉल करायचे, जेणेकरून आज ज्या आमच्या महिला भगिनी ज्या रस्त्यावर बसत आहेत, ते रस्त्यावर विक्री करत आहेत, त्या ठिकाणी सरबताचं विक्री असेल, त्या ठिकाणी स्नॅक्सची विक्री असेल, त्या ठिकाणी अन्य प्रकारच्या काही आमचे कोकम असतील, काजू असतील, हे सर्व विकत घेण्यासाठी पर्यटक हे वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या राज्यातून या ठिकाणी येतात, टुरिस्ट येतात, गोव्यावरून अनेक या ठिकाणी टुरिस्ट येतात। मग यांची सोय अतिशय उत्तम प्रकारे झाली पाहिजे, स्वच्छता राखली गेली पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक वेगळं त्या ठिकाणी मॉडेल तयार करतो आहे, जेणेकरून तिकडच्या आमच्या मच्छीमार भगिनी, तिकडचे आमचे युवक हे त्याच ठिकाणी आपले अतिशय चांगले सुसज्ज असे स्टॉल लावून त्या ठिकाणी त्यांचं विक्री होईल। पर्यटकांना सुद्धा स्वच्छता असल्यामुळे अनेक त्या ठिकाणी लोक येतील आणि त्यांना सुद्धा समाधान वाटेल। अशा पद्धतीचा विकास हा पुढच्या भविष्यामध्ये, त्याचप्रमाणे आज आपण जर वेंगुर्ला बंदरवर पाहिलं तर 30 कोटी रुपये एवढे जेटीचं काम सुरू आहे। गेल्या 1 वर्षापूर्वी हे काम सुरू झालं। हे काम करत असताना तिकडच्या मच्छीमार बांधवांना विश्वासात घेऊन त्यांना काय अपेक्षित आहे ती डिझाईन बदलली, त्याच्यामध्ये त्यांना ज्या ज्या गोष्टी मच्छीमार करण्यासाठी, त्यांच्या होड्या लागण्यासाठी, त्यांना त्या ठिकाणी मच्छीमाराची विक्री करण्यासाठी त्यांना अभिप्रेत असा प्लॅन आम्ही त्या ठिकाणी त्या प्लॅनमध्ये बदल केला आणि आज मोठ्या दर दिवशी आपण जर पाहिलं तर ते काम अतिशय वेगाने सुरू आहे आणि मला खात्री आहे की पुढच्या 5-6 महिन्यामध्ये हे सुद्धा काम पूर्ण झाल्यानंतर त्या भागामधल्या आमच्या प्रत्येक मच्छीमार भगिनींना, मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीचे ट्रॉलर्स येतील। त्यानंतर दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर आज बंधाऱ्याचं काम जवळजवळ 90% पूर्ण झालेले आहे। ह्या बंधारा घातल्यामुळे त्या ठिकाणचे जे आमचे सर्व मच्छीमार बांधवांना दरवर्षी गेले 10 वर्ष आम्ही त्या ठिकाणी त्या मच्छीमार बांधवांना त्यांच्या होड्या त्या ठिकाणी किनाऱ्याला आणण्यासाठी दरवर्षी केसरकर साहेब स्वतः त्या ठिकाणी मदत करतात आणि त्यांच्या होड्या त्या ठिकाणी मच्छीमार बांधवांच्या होड्या त्या ठिकाणी किनाऱ्याला येऊन लागतात। परंतु कुठेतरी हा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे, याच्यासाठी केसरकर साहेबांनी
ज्या पद्धतीनं ही मांडणी केली आणि मला खात्री आहे की पुढच्या 6-7 महिन्यामध्ये तो प्रश्नसुद्धा मच्छीमार बांधवांचा कायमस्वरूपी मिटणार आहे असं दूरदृष्टी ठेवणारे आमचे केसरकर साहेब, माझ्या वेंगुर्ला शहरातील माझे सुज्ञ नागरिक, ज्या पद्धतीनं आम्ही सकाळपासून 8 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत वेंगुर्ला शहरातील प्रत्येक नागरिकाला कुठचा तरी नागरिक आम्हाला भेटून सांगत असतो की आपला हा प्रश्न सुटला पाहिजे। मच्छीमारांच्या बाबतीमध्ये सुद्धा जे मच्छी मार्केट बांधलेलं आहे ते अपुरं आहे। प्रत्येक वेळी मच्छीमार भगिनी आमच्याकडे तक्रार करत असतात की हे मच्छीमारसुद्धा जे बांधलेलं आहे मच्छी मार्केट त्याची वाढ झाली पाहिजे, त्याचीसुद्धा काही उपाययोजना आमच्या डोक्यामध्ये आहे, त्याचासुद्धा प्लॅन भविष्यामध्ये आम्ही करणार आहोत। भाजी मार्केटमध्ये सुद्धा लहान लहान विषय असतात, तिथे गेल्यानंतर त्या भाजी मार्केटमध्ये बसलेल्या माझ्या ज्या भगिनी असतात, ज्या त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील भाजी घेऊन येतात, मिरच्या घेऊन येतात, ज्या ज्या गोष्टी घेऊन आल्यानंतर त्यांनासुद्धा योग्यरित्या त्या ठिकाणी बसता आलं पाहिजे। त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी पावसाची जर त्या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये झड आली तर त्यांचीसुद्धा त्यांना काळजी घ्यायला पाहिजे। प्रत्येक गोष्ट सांगितल्यानंतर वेंगुर्ला मार्केटमधील प्रश्न हा आम्ही सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेला आहे। आम्हाला खात्री आहे अशा पद्धतीचं काम केल्यानंतर विशेष करून मला सांगायचं आहे की वेंगुर्ला शहरातला 100% पाण्याचा प्रश्न 100% मुक्त झाला पाहिजे, टँकर मुक्त झाला पाहिजे। याच्यासाठी 5 वर्षापूर्वी 2-4 वर्षापूर्वी आपण त्याचं उद्घाटन केलं, परंतु हे उद्घाटन झाल्यानंतर पाण्याचा फ्लो आला, परंतु जे पाण्याचे पाईप होते ते अतिशय जीर्ण झाल्यामुळे त्या पाण्यातून पाईपमधून येण्याचं पाणी आहे ते पाणी त्या ठिकाणी गढूळ होत होतं। म्हणून सर्व लोकांनी विनंती केली, सुमारे जवळजवळ 2-3 कोटी रुपयाची आम्ही पाईपलाईन व्यवस्था आपण जर पाहिलं आज 3 कोटीचे पाईपलाईन नवीन टाकलेली आहे। फिल्ट्रेशन प्लॅन लोकांनी सांगितलं, अधिकाऱ्यांनी सांगितलं की फिल्ट्रेशन प्लॅनमध्ये थोडा बिघाड आहे, त्याच्याकरता सुद्धा आम्ही 1 कोटी रुपयाची तरतूद केली। आज फिल्ट्रेशन प्लॅनची सुद्धा कामाला सुरुवात झालेली आहे। जे जे प्रश्न लोकांचे आमच्या समोर येतील ते प्रश्न सातत्याने सोडवण्यासाठी मी असेल, उभे शरम असतील, आमचे बाकीचे पदाधिकारी असतील, आमदार साहेबांना मदत द्यायचे, त्याच्यानंतर ते मंत्रालय स्तरावर मांडायचे, निधी देण्यासाठी कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जावं लागेल त्या ठिकाणी जायचं, हे सर्व काम आम्ही सातत्याने करत आहोत, करत राहणार। दुसरा शेवटचा प्रश्न मी सांगतो, नारायण तलाव गेली 10 वर्षे बंद होतं, कोणी हा प्रश्न उचलून धरला नाही। कोणाला त्या भागातल्या लोकांना पाणी पुरवठा झाला पाहिजे। 100% त्या भागातले माझे मच्छीमार बांधव आहेत, सातत्याने तो डोंगराळ असा भाग आहे, त्यामुळे त्याचं पाणी डोंगरावर जात नाही। 10 वर्षामध्ये कोणी त्याच्यामध्ये प्रयत्न केला नाही, परंतु मी स्वतः केसरकर साहेबांना सांगितलं, गेल्या 3 महिन्यापूर्वी मंत्रालयामध्ये बैठक लावली, त्या बैठकीतून त्या कामाकरिता पहिल्या टप्प्याचे 70 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर केले, त्याचं टेंडर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली, परंतु भविष्यामध्ये तेवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही, त्याच्यामध्ये अजून दुसऱ्या टप्प्याचे 2.5 कोटी रुपये एवढा निधी त्याला लागणार आहे, त्याची सुद्धा तरतूद आम्ही या ठिकाणी केलेली आहे। जो खनिकर्मचा निधी असतो जिल्ह्यामध्ये, खनिकर्म विभागामध्ये जो निधी आहे त्या निधीतून पुढच्या 2.5 कोटी रुपये देऊन आम्ही तो सुद्धा प्रश्न पुढच्या 5 वर्षामध्ये त्या आमच्या मच्छीमार बांधवांना, तिथे राहणाऱ्या लोकांना, आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार त्या भागातले आहेत, आमचे 4-5 नगरसेवक त्या भागातले आहेत, त्यांच्याकरता सुद्धा त्याचा उपयोग फार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे। परंतु हे सर्व करत असताना फक्त निवडणूक आम्ही डोळ्यासमोर ठेवत नाही, निवडणूक हे आमचं माध्यम नाही, जनतेची सेवा करणं, सातत्याने लोकांच्या प्रश्नाकडे त्या ठिकाणी वेळ देऊन त्यांचे प्रश्न सोडवणं। आरोग्याचा प्रश्न असेल, आरोग्याच्या प्रश्नामध्ये सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये आपल्या एक आरक्षण आहे हॉस्पिटलकरता, तिथे सुद्धा लोकांना सद्यस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, आजाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावतो, पण याच्यावर सुद्धा पुढच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये मी ते देणार आहे की हा प्रश्न आम्ही कशाच पद्धतीने सोडवणार आहोत, याच्यामध्ये आम्ही काय सुधारणा करणार आहोत, जनतेला अपेक्षित असणारा आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, याचा सुद्धा जाहीरनाम्यामध्ये आम्ही सांगणार आहोत। त्यामुळे मी
वेंगुर्ला शहराच्या या माझ्या विषयी नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना मी नम्रपणे वेंगुर्लेवासियांना, वेंगुर्ल्यातील जनतेला विनंती करतो की दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हे काम करत असताना आपण एवढा विश्वास ठेवा की वेंगुर्ल्यातील सर्व जी कामं असतील ती माझे हे नगरसेवक आपल्या सेवेसाठी तत्पर असतील. जी विकासात्मक कामं अपुरी राहिली आहेत, थोडक्यात मी एक जाता दुसरं एक सांगतो की वेंगुर्ला कॅम्पमध्ये आपण त्या ठिकाणी बॅरिस्टर नाथपै संग्रहालय बांधलं. आज अनेक लोक बॅरिस्टर नाथपैजींच्या विचारांचे त्या ठिकाणी लोक आहेत. आजही बॅरिस्टर नाथपैवर प्रेम करणारी जनता आजही वेंगुर्ल्यामध्ये आहे, वेंगुर्ला तालुक्यामध्ये आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आम्ही त्याचा सुद्धा आदर ठेवून नाथपैजींचं स्मारक छोटंखानी काय असे ना आम्ही वेंगुर्ला शहरामध्ये बांधलं आणि आम्हाला खात्री आहे की हे सर्व गोष्टी एकत्र केल्यानंतर, ह्या सर्व गोष्टी जनतेसमोर ठेवल्यानंतर आम्हाला लोक भरभरून मतं देतील. आमच्या केसरकर साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, यांच्या मागे ठामपणे उभे राहतील आणि माझे सर्व नगरसेवक जनतेची सेवा करण्यासाठी सातत्याने आपलं दिवसरात्र एक करून जनतेची सेवा करतील याची मला खात्री आहे. या सर्व प्रश्नांच्या अनुषंगाने मी परत एकदा सांगतो की 10 प्रभागामध्येच काम आम्ही या ठिकाणी लोकांच्या समोर ठेवणार आहोत. जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहोत हेही जनतेसमोर ठेवणार आहोत. हे सर्व ठेवल्यानंतर 100% आमच्या मागे वेंगुर्ला शहरातील जनता उभी राहणार आहे. विशेष करून महिला वर्गामध्ये 50% महिला ह्या नगरसेवक होणार आहेत. आदरणीय शिंदे साहेबांनी महिलांच्याकरता अनेक योजना केल्या. माझ्या महिला भगिनींनी सुद्धा या वेंगुर्ला शहरातील प्रत्येक महिलेला स्वतः बोलून फोन करून त्यांच्या ज्या ज्या योजना महिलांच्याकरता उपयोगी आहेत त्या सुद्धा परिपूर्ण केलेल्या आहेत. याचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ हा माझ्या महिला भगिनींना निवडून येण्यासाठी होणार आहे याची मला खात्री आहे. म्हणून मला विनम्रपणे सांगायचं आहे वेंगुर्ला जनतेला की आपण केसरकर साहेबांवर विश्वास ठेवा आणि आमच्या सर्व नगरसेवकांना भरभरून मतदान करा एवढंच विनंती करतो. या वेंगुर्ला शहरामध्ये आरोग्याचा प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी केसरकर साहेबांनी सातत्याने अनेक मंडळांना त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स दिल्या. पिंटू गावडे मित्रमंडळाला सुद्धा ॲम्ब्युलन्स दिली. आमचे शहर प्रमुख उमेश शेरम यांच्यासुद्धा मित्रमंडळाला ॲम्ब्युलन्स दिली. आणि हे कामसुद्धा पिंटू गावडे रात्रंदिवस करतायत. याचा सुद्धा फायदा हा आमच्या वेंगुर्ला शहरातील नागरिकांच्या मार्फत आमच्या नगरसेवकांच्या मतदानामध्ये होणार आहे याची मला खात्री आहे. सध्या वेंगुर्ल्यामध्ये सुरू झालेली आहे आणि सध्या भाजपकडून प्रचार केला जातोय की आम्ही गेल्या 8 वर्षामध्ये एवढी कामं आणली, तेवढी कामं आणली. प्रशासकीय पिरियडमध्ये सुद्धा वेंगुर्ल्यात मोठ्या प्रमाणात कामं झाली. त्यांचं श्रेय लाटण्याचं काम आपल्या भाजपकडून सुरू आहे. त्याबद्दल काय? कसं आहे की स्थानिक आमदार हे दीपक केसरकर साहेब आहेत. जो निधी मिळतो शासनाकडून तो त्या आमदारांना मिळतो आणि प्रत्येक आमदाराचा कोटा ठरलेला असतो. आणि हा निधी राज्य सरकारचा असला, DPDCचा असला, वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून असला, नगरोत्थान योजनेतून असला तर तो निधी हा त्या आमदारांच्याकरता दिला जातो आणि त्यातूनच हा विकास होत असतो. मी आपल्याला नम्रपणे सांगतो, मित्रपक्षावर कोणत्याही प्रकारची टीका न करता आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. मित्रपक्षांना सुद्धा माहिती आहे आमचे जरी त्या ठिकाणी महायुती असली, नगराध्यक्षाचे उमेदवार असले, नगरसेवकाचे उमेदवार असले, सर्वजण आपल्याच भागातले असतात. सर्व जनतेला माहिती आहे की वेंगुर्ला शहरातील विकास करत असताना, या कामांचा पाठपुरावा करत असताना सचिन मालवकरने काय केलं, केसरकर साहेबांनी काय केलं हे सर्व ज्ञात आहे. त्याच्याबद्दल वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो की गेल्या 4-5 वर्षामध्ये आम्ही सातत्याने दीपकबाईंच्या माध्यमातून काय कामं केलेली आहेत
याची पुस्तिका काढून सातत्याने लोकांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. गणपतीच्या वेळी असेल, दिवाळीच्या वेळी असेल, एक वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही काय काम करतो त्याची लेखाजोखा आम्ही जनतेसमोर मांडलेला आहे. आम्ही त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं क्रॉसिंग करणार नाही. परंतु मगाशी आपल्या सांगितल्याप्रमाणे 1 ते 10 प्रभागामध्ये आम्ही काय काम केलं हे आम्ही जनतेसमोर ठेवू. अजून एक प्रश्न आहे. गवळीवाड्यामध्ये जो 150 वर्षापासून जमिनीचा प्रश्न सुटत नव्हता, त्याबद्दल त्या प्रश्नाबाबत तुम्ही मंत्रालयात पाठपुरावा सांगा. खरं तर आपण अतिशय चांगला प्रश्न उपस्थित केलात. काही वेळा आपण काय करतो, अनेक कामं करत असताना कधी काही गोष्टी लक्षात राहत नाहीत. परंतु आपल्याला सर्वांना नम्रपणे मी सांगतो, वेंगुर्ला शहरातील हा जो प्रश्न होता गवळीवाड्याचा, तो सचिन वालावलकर गेली 10 वर्ष ह्या प्रश्नाला धरून होता. त्या ठिकाणी तत्कालीन आमचे शिवसेना भाजप सरकार असताना तत्कालीन महसूल राज्यमंत्री संजय राठोड साहेब यांच्याकडे पहिली बैठक झाली. त्याच्यानंतरची बैठक राधाकृष्ण विखे पाटील साहेब चंद्रकांत दादा पाटील साहेब हे महसूल मंत्री होते, त्यांच्याकडे बैठक झाली. त्याच्यानंतर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यांच्याकडे बैठक झाली. त्याच्यानंतर बावनकुळे साहेब या राज्याचे आता नवीन महसूल मंत्री झाले, त्यांच्याकडे बैठक झाली. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये बावनकुळे साहेबांनी फार मोठं लीड घेतलं. परंतु हे लीड घेत असताना स्थानिक पातळीपासून तहसीलदार असेल, सर्कल असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, कमिशनर असेल, सहसचिव असेल, सचिव असेल आणि मंत्री, एवढा मोठा जो हा प्रवास आहे, या सर्व प्रवासामध्ये सचिन वालावलकरांनी स्वतः या फायली फिरवण्याचं काम केलं. ज्या ज्या ठिकाणी त्रुटी आढळल्या त्या त्रुटींची पूर्तता करण्याचं काम केलं. स्थानिक असणारे जे रहिवासी आहेत त्या सर्व रहिवाशांना माहिती आहे की हे काम कोणी केलं. परंतु हे काम करत असताना आम्ही कोणत्याही पद्धतीचं त्या ठिकाणी स्वार्थ ठेवला नाही. आम्हाला एक माहिती होतं की त्या लोकांचं काम झाल्यानंतर त्यांच्यावरचा चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आम्हाला बघायचा होता. आमचा कोणत्याही बाबतीमध्ये श्रेय घेण्याचं कामाचं हे असत नाही. लोक समाधानी झाले, लोक सुखी झाले की आमच्या केसरकर साहेबांच्या मताप्रमाणे आपण धन्यता मानली पाहिजे, हाच आमचा अजेंडा राहणार आहे. म्हणून मी सांगतो, 150 वर्षाचा प्रश्न सचिन वालावलकर यांनी 6 महिन्यामध्ये अतिशय मेहनतीने सोडवला. आणि तो सोडवण्यामागे सुद्धा आमच्या गवळीवाड्यातील जे आमचे रहिवासी आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला फार मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आज सुद्धा तो प्रश्न 100% सुटलेला नाही. शासनाकडून ऑर्डर आलेली आहे. त्या ठिकाणी त्या भागातल्या लोकांचं घर, त्यांची खुली जागा, त्यांचं असणारं खुलं क्षेत्र याची मोजणी झालेली आहे. भविष्यामध्ये 7/12 होणं बाकी आहे. ते सुद्धा काम 100% काम त्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही केसरकर साहेबांच्या माध्यमातून, महसूल मंत्री महोदयांच्या माध्यमातून, जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत. याच्यामध्ये सुद्धा आम्हाला उदय सामंत साहेबांनी सुद्धा मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे या बाबतीत सुद्धा आम्ही त्यांना फार मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये जो प्रश्न त्यांचा प्रलंबित आहे 7/12चा, तो पुढच्या 6 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करतो. पाईन साहेब, ड्रीम प्रोजेक्ट होता वेंगुर्ल्यामध्ये पाणबुडी प्रकल्प आणायचा. सध्या या प्रकल्पासाठी बऱ्यापैकी निधी मंजूर आहे. त्या 5 वर्षामध्ये कार्यान्वित होणार आहे का? खरं तर पाणबुडीसारखा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न आहे. हा पाणबुडीचा प्रकल्प झाल्यानंतर आज जेटीचं काम चालू आहे तो त्याचा एक भाग आहे. कारण सुमारे बंदरपासून 12 किलोमीटर आतमध्ये हा प्रकल्प होणार आहे. आणि हा प्रकल्प झाल्यानंतर जे आमचे टुरिस्ट येतील, ते टुरिस्ट आल्यानंतर त्यांनासुद्धा बंदर परिसर अतिशय सुंदर पाहिजे, अतिशय देखणं पाहिजे. आणि त्या ठिकाणचे मच्छीमारांना आपल्या सर्वांना माहिती आहे की आज फक्त मच्छीमारी ह्याच एका उपजीविकेचं साधन हे फार कठीण आहे. अन्य उपजीविकेचं साधनसुद्धा मच्छीमारांना आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे. याच्यासाठी आमचा एक ड्रीम प्रोजेक्ट त्या ठिकाणी वेंगुर्ला नवाबागमध्ये होतो आहे, फिशिंग विलेज. या फिशिंग विलेजच्या माध्यमातून आणि हा जो याचा प्रोजेक्ट आहे बंदरवरचा पाणबुडी प्रकल्प, हे प्रकल्प दोन्ही झाल्यानंतर
वेंगुर्ल्यातले आमचे सर्व मच्छीमार बांधव, मग त्याच्यामध्ये वेंगुर्ला किनारपट्टी सर्व भाग येणार, नवाबाग येणार, उबादांडा येणार, दाबोली येणार, वायंगणी येणार, कोचरा येणार, म्हापण येणार, सर्व भागातल्या मच्छीमारांना त्यांच्या रोजीरोटीचा जो प्रश्न आहे, म्हणजे फक्त आणि फक्त जे आपण मच्छीमारीवर अवलंबून असतो त्याला जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध होणार आणि अनेक पर्यटक हे वेंगुर्ल्यामध्ये येतील आणि खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम जे स्वप्न या ठिकाणी बाळासाहेबांचं आहे, जे स्वप्न या ठिकाणी हिंदू राष्ट्र बाळासाहेब ठाकरेंचं आहे, ते स्वप्न पुरं होण्यासाठी सर्वसामान्य जनता सुखी व्हायला पाहिजे, सर्वसामान्य जनता समाधानी व्हायला पाहिजे, असं काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून माझे नगरसेवक असतील, माझा नगराध्यक्ष असेल, माझा पदाधिकारी असेल, आमदार साहेब तर सातत्याने लोकांशी नम्र बोलतात, नम्र वागतात. म्हणूनच आज अनेक बऱ्या आलेल्या दादागिरी करणाऱ्या लोकांना किंवा जनतेमध्ये आक्रोश करणाऱ्या लोकांना दीपकबाईंच्या जवळ आल्यानंतर सर्वजण शांत झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला शांततेची त्या ठिकाणी निवडणूक पाहिजे, आपल्याला वेंगुर्ला शहराला शांत व्हायला पाहिजे, कुठेही कोणत्याही प्रकारचा गडबड गोंधळ होता कामा नये याची सुद्धा काळजी आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळेच मला खात्री आहे की ह्या सर्व शांत स्वभावाचे दीपकबाई असल्यामुळे आमच्यामध्ये येणारा जरी थोडाफार युवक हा थोडासा यंग असल्यामुळे काही वेळा आपण ॲग्रेसिव्ह होतो, परंतु ॲग्रेसिव्ह होऊन चालत नाही. लोकांचं काम करत असताना, लोकांसमोर काही प्रश्न मांडत असताना, लोकांचे प्रश्न ऐकून घेत असताना आपण सुद्धा अतिशय नम्र व्हायला पाहिजेत आणि नम्र राहूनच लोकांच्या सेवेमध्ये गेलं पाहिजे. शेवटचा एक प्रश्न आहे. आपण दीपक भाईंनी काल जाहीरच केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये युतीची सत्ता आहे आणि नगरपालिकेमध्ये आम्ही मैत्रीपूर्व लढत आहोत. विरोधकांवरती किंवा मित्र पक्षांवरती टीका न करता आम्ही निवडणुकीला सामोरे होतो. परंतु निवडणूक आहे आणि निवडणुकीची एक स्ट्रॅटर्जी असते, त्यानुसार आपली स्ट्रॅटर्जी काय असणार आणि आपल्याकडे स्टार प्रचारात कोण कोण येणार आहे? मी आपल्याला परत एकदा नम्रपणे सांगतो, मी मगाशीच सांगितलं, आमची निवडणूक ही खेळीमेळीमध्ये होणार आहे. विरोधी पक्षावर आमची महायुती आहे. महायुतीमध्ये राज्यामध्ये शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे पवार साहेब असतील, एक दिलानं काम करतायत. सर्व थरातील शेतकऱ्यांना असेल, त्या ठिकाणी मच्छीमारांना असेल, सर्वजण न्याय देण्याचं काम करतायत. कुठेतरी वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी आम्ही आमच्या महायुतीमध्ये असणाऱ्या भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्यावर कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी न करता, परत एकदा सांगतो, आम्ही काय केलं आहे, शिवसेनेला मत का दिलं पाहिजे, केसरकर साहेबांना आपण निवडून दिलं, केसरकर साहेबांना आपण 4 टर्म निवडून दिलं, त्यांनी वेंगुर्ला शहरासाठी काय केलं हेच आम्ही लोकांसमोर मांडणार आहोत आणि हाच आमचा अजेंडा असणार आहे. आम्ही लोकांना कोणत्याही पद्धतीचं आमच्या भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, कोणावरही आम्ही कसलेही आरोप करणार नाहीत. मी या मताचा आहे की प्रत्येकाने मी काय करणार आहे आणि मी काय केलंय एवढेच निवडणुकीमध्ये सांगायचं आहे आणि त्यासाठीच आपल्या लोक आपल्याला मतदान करणार आहे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा बोलता बोलता राहिलेला आहे. या भागाचे आमदार केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री झाल्यानंतर राज्यस्तरावरून जो केंद्रामार्फत एक निधी दिला जातो शाळांच्याकरिता, निवासी शाळा, मला सांगायला खरोखरच आनंद होतो. काही लोकांना हे माहिती नसतं. निवासी शाळा ही महाराष्ट्रातील दुसरी शाळा असणार आहे, जी वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग या तिन्ही तालुक्यामध्ये सुमारे 7 कोटी रुपये खर्च करून आपण वेंगुर्ला कॅम्प, ज्या ठिकाणी शिवाजी प्राकृतिक शाळा होती त्या ठिकाणी आपली इमारत होते आणि ती निवासी शाळा म्हणजे अशी असणार आहे की 1ली ते 7वी या विद्यार्थ्यांना एकाच छताखाली आपण त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये पालक पाठवतील. मुलांची राहण्याची व्यवस्था, मुलांची जेवणाची व्यवस्था, मुलांची कपड्याची व्यवस्था, सर्व सोयीयुक्त अशी शाळा दीपकबाईंनी या मतदारसंघामध्ये मंजूर करून घेतली. खरं तर त्या शाळेचं वैशिष्ट्य असं होतं की त्या शाळेला 21 कोटी निधी मिळाला. ती शाळा एकाच ठिकाणी बांधायची होती, म्हणजे 21 कोटी निधी हा एकाच ठिकाणी खर्च करायचा होता. परंतु दीपकबाईंनी दूरदृष्टी ठेवली की आपण 3 तालुक्याचे आमदार आहोत,
मग 3 तालुक्याचे आमदार असताना आपण एकावर दोघावर अन्याय करता कामा नये म्हणून स्पेशल केस म्हणून त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली आणि त्यांनी हा निधी 3ही तालुक्यामध्ये त्या ठिकाणी विभागला आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आज त्या शाळेचं बांधकाम सुरू झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, कॉन्ट्रॅक्टर नेमलेले आहेत. त्या शाळेला ज्यावेळी सुरुवात पुढच्या 5 वर्षामध्ये परत एकदा निवडणूक येईल त्यावेळी भव्य दिव्य अशी शाळा ही वेंगुर्ल्यामध्ये पहिलीच, वेंगुर्ल्यामध्येच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सगळ्यांना आदर वाटेल, सगळ्यांना त्या ठिकाणी भूषण वाटेल अशा पद्धतीची शाळा ही वेंगुर्ला शहरामध्ये उभी राहणार आहे. दुसरे पॉईंट आपण जो विचारलात, स्टार प्रचारक. खरं तर आमच्या वेंगुर्ला शहरामध्ये निवडणुकीच्या करता स्टार प्रचारक म्हणून उदय सामंत साहेब हे या ठिकाणी जाहीर प्रचारसभा घेणार आहेत. निलेश राणे साहेब यांची जरी निवडणूक असली मालवणमध्ये तरी ते सुद्धा या ठिकाणी येऊन हा प्रचार करणार आहेत. तसेच आमचे जिल्हा प्रमुख हे सुद्धा केसरकर साहेब तर असणारच आहेत, त्यांचाच मतदारसंघ आहे. सावंतवाडीमध्ये सातत्याने ते प्रचाराच्या माध्यमातून फिरत आहेत, वेंगुर्ल्यामध्ये येतील. आम्ही जाहीर सभेच्या वेळी या 3ही आमच्या नेत्यांना आम्ही जनतेसमोर त्या ठिकाणी आणणार आहोत आणि ते वेंगुर्ला शहर असेल, सावंतवाडी असेल किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे 4 नगरपालिका आहेत कारण ते जिल्ह्याचा कारभार नाही राज्याचा कारभार बघतात, अशावेळी वेंगुर्ला शहरामध्ये येऊन स्टार प्रचारक म्हणून आपली भूमिका लोकांसमोर नक्की मांडतील.